नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। तर आज मी आपल्याला मूगडाळ भजी दाखवणार आहे। मूगडाळ भजी म्हटलं तर सर्वांनाच फार आवडतात आणि ते खायला आतून एकदम मऊ आणि वरून क्रंची असे, जसे आपण बाहेरून गाडीवरून विकत आणतो ना तसेच हे आपले भजी बनतात आणि खूप टेस्टी सुद्धा लागतात। हे आपल्या हिरव्या चटणीबरोबर तर फार उत्तमच लागतात हे भजी। तर आता आपण हे भजी कसे बनवायचे ते बघूयात। तर त्यासाठी इथे मी मूगडाळ जी आहे ती 2 तास आधी भिजत ठेवली होती। 1 कप इतकी मूगडाळ आहे। ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे आता आपल्याला, आणि धुवून घेतल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे। तर पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही, पाणी पूर्ण काढून घ्यायचं आहे। तर इथे आता मिक्सरला आपल्याला ते फिरवून घ्यायचे आहे। एकदम जाड नाही किंवा एकदम बारीकसुद्धा नाही, थोडीशी रवाळ ठेवायची आहे। तर इथे मी बाउलमध्ये काढून घेतलेले आहे आपण जी मूगडाळ वाटून घेतली ती, आणि मी 1 चमचा मूगडाळ ना बाजूला ठेवून दिलेली आहे। ती मी आधी सांगायला विसरले, कारण ती नंतर घालायची आहे, त्याने आपले भजी छान क्रंची लागतात। तर आता ती 1 चमचा जी मूगडाळ ठेवलेली आहे ती घालून घ्यायची त्याच्यामध्ये आणि मिक्स करून घ्यायचं आहे। तर आता आपल्या ह्याच्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊयात। तर इथे कढई ठेवलेली आहे पसरट, 1 चमचा धणे घेतलेले आहेत, अर्धा चमचा जिरं घेतलेलं आहे। हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे थोडा रंग येईपर्यंत। तर इथे बघा छान असा रंग आलेला आहे धणे आणि जिऱ्याला। तर आपण आता हे काढून घेऊयात, मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे मी। त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या घेतल्या, 4 लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत। हे मिक्सरला आपल्याला थोडं जाडसर वाटून घ्यायचं आहे। त्यानंतर इथे मी अर्धा कांदा घेतलेला आहे बारीक कापून, तो घालून घेतलेला आहे। आणि जे आपण धणे जिरं मिक्सरला वाटून घेतलं तो मसाला घालून घेतलेला आहे त्याच्यामध्ये। त्यानंतर इथे ना कोथिंबीर घेतली थोडीशी बारीक कापून, तर ती घालून घेतलेली आहे। चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि चांगलं आपल्याला फेटून घ्यायचं आहे। इथे पाणी वगैरे आपल्याला वापरायचं नाही आहे, जर लागलं तर एका दुसरा चमचा पाणी वापरायचं। तर इथे चांगलं फेटून घ्यायचं। आपले जे मिश्रण आहे ना ते चांगलं हलकं व्हायला पाहिजे, म्हणजे आपल्याला त्याच्यामध्ये इनो सोडा वापरायची काहीही गरज नाही आहे। चांगलं हलकं झालं की मस्त असे भजी होतात त्याचे। त्यानंतर इथे मी ना 1 चमचा बारीक रवा घेतलेला आहे, म्हणजे भजी आपली छान क्रंची होतात। जर रवा नसेल तर आपण तांदळाचं पीठ घेतलं तरीसुद्धा चालेल, त्याने सुद्धा आपले भजी छान असे क्रंची होतात। तर इथे मिश्रण जे आहे ते मी चांगलं फेटून घेतलेलं आहे। 3-4 मिनटं त्याला आपल्याला चांगलं फेटायचं आहे, म्हणजे ते एकदम हलकं होतं। तर हे बघा आपलं मिश्रण आता हळूहळू फ्लफी होत चाललेलं आहे आणि छान असं तयार झालं आहे। आता आपण याचे भजी तयार करून घेऊयात। तर त्यासाठी इथे मी तेल आधी तापत ठेवलं होतं, तेल तापलेलं आहे आणि आपले भजी जे आहेत ते त्याच्यामध्ये सोडून घ्यायचे आहेत। आपल्याला पाहिजे तर आपण चमच्याने सुद्धा सोडले तरीसुद्धा चालतील। खूप छान होतात हे भजी आपले। त्याच्यामध्ये आपल्याला इनो सोडा वगैरे काहीही वापरायची गरज लागत नाही। आपण चांगले फेटलं ना ते मिश्रण की आपले भजी एकदम मस्त असे हलके फुलके होतात आणि आतून अशी छान अशी जाळीसुद्धा येते त्यांना, आणि वरून मस्त असे क्रंची लागतात हे भजी। मस्त असं रंग येईपर्यंत त्यांना आपल्याला तळून घ्यायचं आहे। आणि हे भजी बनवताना आपल्याला जास्त वेळसुद्धा लागत नाही, पटकन होतात। आणि बाहेरून आपण विकत आणतो त्या 20 रुपयाचे 5 नाही तर 6 भजी येतात आमच्या इथे। तर आपण हे घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये तसेच जसे आपण विकत आणतो तसे बनवून खाऊ शकतो, घरातल्यांनासुद्धा देऊ शकतो, खूप टेस्टी लागतात। तर हे बघा भजीचा आपला रंग असा मस्तपैकी रंग आलेला आहे। हे भजी आपली छान असे तळून झालेले आहेत, आता तयार झालेले आहेत। आता आपण ते काढून घेऊयात। तर गॅस आपल्याला मीडियम ठेवून त्यांना छान असं तळून घ्यायचं आहे। तर आता भजी तयार झाले, तर आता मी काढून घेते त्यांना, आणि अशाच प्रकारे आपले बाकीचे जे भजी आहेत ते सुद्धा तळून घ्यायचे आहेत। तर इथे दुसरे भजीसुद्धा मी सोडून घेते। तर तुम्ही हे भजी खरोखर बनवून बघा, मुलांनासुद्धा फार आवडतात आणि जास्त वेळसुद्धा लागत नाही। कधी काही नाश्ता वगैरे बनवायचा झाला तर अशा वेळी आपण हे पटकन मूगडाळ भजी बनवून खाऊ शकतो। जर आपल्याला त्याच्यामध्ये काही अजून भाजी वगैरे कोणती ॲड करायची असेल तर आपण तीसुद्धा ॲड करू शकतो। शिमला मिरची, कोबी वगैरे सुद्धा बारीक कापून, त्यानेसुद्धा खूप टेस्टी लागतात। तर इथे हे भजीसुद्धा बघा मस्त असं रंग येईपर्यंत मी त्यांना छान असं तळून घेतलेलं आहे, आणि आता ते सुद्धा आपल्याला काढून घ्यायचे आहेत। तर अशा पद्धतीने सर्व भजी जे आहेत ते मी तळून घेतलेले आहेत आणि त्याच्यासोबत चटणीसुद्धा बनवलेली आहे। तर हे बघा इथे मस्त असे भजी तयार आहेत। मी तुम्हाला एक तोडून दाखवते बघा, आतमध्ये एकदम असे जाळीदार झालेले आहेत भजी, एकदम सॉफ्ट होतात आतून आणि वरून मस्तपैकी क्रंची। आणि ह्या हिरव्या चटणीसोबत आपले खायला भजी खूप छान लागतात। आपल्याला खोबरं वगैरे घालून चटणी करायची काही गरज नाही, फक्त कोथिंबीर, पुदिना, जिरं, मिरची, चवीनुसार मीठ आणि लिंबू पिळून चटणी बनवायची। खूप टेस्टी लागते ही चटणी, आणि ह्या भजीबरोबर तर ही चटणी खूपच छान लागते।
तर तुम्ही अशा प्रकारे हे साध्या सोप्या पद्धतीमध्ये झटपट असे मूगडाळ भजी बनवून बघा, सगळ्यांनाच आवडतील असे आहेत. तर तुम्हाला ही आजची माझी मूगडाळ भजीची व्हिडिओ